तर नवी पनवेलमधल्या सेक्टर 4 मधल्या हितेश भोपतराव यांच्या इनोवा गाडीची सकाळी 4:45 वाजता काच फोडून कारपेटीची चोरी करण्यात आलेली आहे. कार टेपची ही चोरी करण्यात आलेली आहे. बाईकवरून आलेल्या 2 चोरट्यांनी इनोवा कारमधल्या टेपची ही चोरी केलेली आहे. कार टेप चोरी करताना दोन्ही हे जे चोर आहेत हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. आणि आता याबाबत खांदेश्वर पोलीसमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. खांदेश्वर मधल्या पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काही चोरट्यांनी इनोवा गाडीची काच तोडून त्यातली म्युझिक सिस्टीम चोरण्याचा प्रयत्न केला. मात्र हे जे चोरटे आहेत हे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेले आहेत. बाईकवरून हे दोघेही चोरटे आले आणि त्यांनी इनोवातून म्युझिक सिस्टीम चोरण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण जो प्रकार आहे हा सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. यानंतर या प्रकरणी खांदेश्वर पोलीस स्थानकात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या सीसीटीव्हीच्या आधारे आता पोलीस तपास सुरू करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी मिलिंद तांबे आपल्या सोबत आहेत. मिलिंद, आपण पाहतोय की भल्या पहाटे चोरट्यांनी गाडीतून थेट म्युझिक सिस्टीम चोरण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चोरट्यांचा काही तपास लागलेला आहे का? काही काय अधिक अपडेट्स आहेत? कीर्ती, नक्कीच आपण बघतोय की नवी मुंबईमध्ये असेल, म्हणजे पनवेल असेल किंवा नवी मुंबईचा एरिया असेल, अशा प्रकारच्या चोऱ्या ज्या आहेत त्या प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. खास करून महागड्या गाड्यांचे जे कारटेप असतात ते हे चोरटे जे आहेत ते लंपास करत असतात. आपण हे जे सीसीटीव्ही फुटेज जे बघतोय हे सेक्टर 4 पनवेल मधले आहेत. आणि अगदी सकाळी जी गाडी होती ती जी कार फोडून आतमधला कार टेप जो आहे तो 2 चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. या प्रकरणी सध्या खांदेश्वर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी हे सीसीटीव्ही फुटेज जे आहेत हे जप्त केलेले आहेत. आणि ह्या सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करून हे चोरट्यांची काही ओळख पटते का, त्यांच्यापर्यंत काही पोचता येते का, या प्रकरणी सध्या खांदेश्वर पोलीस जे आहेत ते तपास करतायत. मात्र संपूर्ण नवी मुंबईचा आपण जर विचार केला तर गेल्या महिनाभरामध्ये अशा प्रकारे कार टेपच्या 35 केसेस जे आहेत 35 गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत. मग अशा प्रकारे कार टेप चोरी करणारी काही एखादी टोळी सक्रिय आहे का, या प्रकरणी सध्या खांदेश्वर पोलीस तपास करतायत. कीर्ती, नक्कीच धन्यवाद मिलिंद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.